रामोरा गावातले ग्रामस्थ मी स्वतः आत्माराम नारायण साटेलकर उपोषण करता आणि माझ्या जवळजवळ 10 ग्रामस्थ हे आज आम्ही 15 ऑगस्ट रोजी इथे उपोषणाला बसलो आहोत। जवळजवळ 7 ते 8 महिने आम्ही हे उपोषण करत आहोत। त्याच्या आधीसुद्धा 10 ते 15 वर्ष आम्ही ह्या रस्त्यासाठी पाठपुरावा करीत आहोत। तरी पण अजूनही प्रशासन काही उत्तर देत नाही, म्हणजे पत्रव्यवहार करतात आणि निघून जातात। असं हे तिसरं उपोषण आहे। अगोदरच्या 2 उपोषणाला असेच पंचायत पत्रव्यवहार केले। 8 दिवस अगोदर 1 महिना मी अगोदर यांना पत्रव्यवहार करतो कारण आमचं उपोषण आहे म्हणून। तरी नंतर हे शेवटच्या एंडिंगला येऊन आम्हाला पत्रव्यवहार करतात आम्ही काम करतो म्हणून उपोषण सोडा। पण आम्ही उपोषण सोडला त्यावेळी सोडतो आम्ही उपोषण, पण हे तरी पण प्रशासक काय लक्ष देत नाही। कालची 13 तारखेला मीटिंग झाली ग्रामपंचायतीची। ग्रामपंचायतमध्ये सुद्धा यांच्या निकाल लावला नाही आणि आता आम्ही हे 15 ऑगस्ट उपोषण आहे ते आमचं अधिकृत तिकडे काहीतरी नीस ठोकून आमचा रस्ता मोकळा करून दिला पाहिजे, तरच आम्ही इकडून उठणार, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही। माझे नाव साक्षी शामजी गोळकर, राहणार दाखोरे। आम्ही 7-8 महिने गेले उपोषण चालू केलेले आहे। गेली 10-12 वर्षे तर रस्त्याचं हे दयनीय अवस्था आहे हे करून। आणि आज आम्ही 15 ऑगस्टला हे उपोषण केलेले आहे। फक्त आम्हाला 2 वेळेस उपोषण केलं, त्यावेळी 2दा आश्वासनं दिली, पण हे केलं नाही, काही हालचाल केली नाही। आता हे शेवटचं उपोषण आहे, जोपर्यंत रस्ता पक्का होत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।